आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की गुन्हेगारी जी गेल्या अनेक वर्षांमधली आपण पाहिली, खरं म्हणजे ज्या 2.5 वर्षांमध्ये मुंबईतल्या साकी नाक्याचा जो कांड झाला तो आपण पाहिला, अनेक आपण कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आपण पाहिले, त्याचबरोबर या 2.5 वर्षांमध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये 2 मंत्री जेलमध्ये गेले, याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकतं? हा, आणि 2 मंत्री आतमध्ये गेले, त्याचबरोबर खऱ्या अर्थाने आज आपण जर पाहिलं तर मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही, आपण त्या अँटिलिया ते जिलेटिन कांड आपल्या राज्यातले नाही तर देशातले नाही तर जगभरातले मोठे उद्योगपती त्यांच्या घराच्या खाली जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या जातात, मुंबई असुरक्षित त्यांना वाटू लागली, आणि तुम्ही काय कायदा सुव्यवस्थेवर आमच्यावर बोलणार? तुमच्या काळामध्ये गृह विभागामध्ये जो काही बाजार मांडला होता याची कल्पना मी स्वतः अजित पवार यांना दिली होती, मी सरकारमध्ये होतो, मी त्यांना सांगितलंय हे उघड्या डोळ्याने आपण पाहत बसू नका, नंतर याच्यावर मोठं काहीतरी बालट येईल, याच्यातून मोठी घटना घडेल, आणि घडली। म्हणजे गृहमंत्री आणि मंत्री जेलमध्ये जाण्यापेक्षा दुसरं काय दुर्दैव असू शकतं? पूर्ण देशात जगभरात छेतू झाली, आणि म्हणून कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये विरोधकांना बोलण्याचा नैतिक अधिकार उरत नाही, आणि म्हणून हे डबल इंजिनचं जे सरकार आहे या सरकारचं काम गतिमान आहे, विरोधकांनी या सरकारला किती अडवण्याचा अडकवण्याचा घाट घातलाच तरी सुद्धा हे डबल इंजिनचं सरकार विरोधकांना अध्यक्ष महोदय कात्रचा घाट दाखवल्याशिवाय राहणार नाही।